एक मात्रा असणारे शब्दवाचन. देव, वेळ, खेळ, नेम, वेग, रेग, वेल, ठेव, मेघ, शेत, तेल, खेड, मेन, केर, केस, लेख, ठेच, खेप, छेद, भेळ, घेर, झेप, देह, पेन, गेट, नेट, वेद, रेल, वेल, वेड, भेट, बेत, वेश, पेय, फेक, बेल, वेद, डेट, बेड, देश, पेड़, मेघ, फेड, बेट, हेर, उभे, बेडा, वेडा, शेर, फळे, शेव, वारे, मासे, ससे, रेषा, रेखा, फेटे, भेड़, गळे, आले, गेले, केले, मेवा, रेडा, मेष, शेष, रेश, पेपर, टेबल, लेखक, जेवण, केशर, केदार,
मेळावा, सेवक, शेखर, ढेकर, घेवडा, केवडा, चेतक, ठेवन, केतन, बेसन, देऊळ, मेजर, ऐवज, नेमका, रेशमा, रमेश, देवघर, मेहनत, मेघालय, केळवण, शेतावर, केळफूल, केदारनाथ. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका.